नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी। होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत। चला तर बघूया पुरणपोळी कशी बनवायची। मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी। पुरणपोळी बनवण्यासाठी बघा मी इथे 2 कप घेतली आहे। वजनने बघायला गेला तरी 300 ग्राम डाळ आहे। तिला आता मी स्वच्छ धुवून 2 तास भिजवून ठेवणार आहे। तर तुम्ही बघू शकता बघा 2 तास झालेले आहेत आणि डाळ ही बघा आपली फुलून तयार झालेली आहे। तर आता आपण हिला उकडायची आहे डाळ पुरणपोळी बनवण्यासाठी। तुम्ही बघू शकता बघा आपण डाळीवर थोडं पाणी जास्त ठेवलेलं आहे, डाळीवर यायला पाहिजे पाणी। तर आता आपल्याला डाळ व्यवस्थित शिजून घ्यायची आहे। बघू शकता बघा डाळ आपण उकडत ठेवली होती आणि त्यावरती हा बघा असा सफेद फेस येतो, तो आपल्याला सर्व काढून टाकायचा आहे। हा बघा आता बघा पूर्ण मी फेस काढून घेतला आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया। तर तुम्ही बघू शकता बघा डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे। मी डाळ जास्त शिजवून घेते कारण काय माहिती आहे, आपण गूळ घातला की डाळ कच्ची होते आणि ज्यावेळी आपण पुरणपोळी बनवतो त्यावेळी पुरणपोळी आपली फाटते किंवा आपण वाटायला गेलो तरी ती व्यवस्थित वाटत नाही। जास्त शिजवल्यामुळे काय होतं, आपल्याला गूळ घातल्यानंतर एकदम ती चांगली व्यवस्थित हे होते आणि वाटायला पण चांगली जाते। आता बघा मी इथे चाळणी आणि टोप घेतलाय, त्यामध्ये डाळ आपल्याला अशी गाळून घ्यायची आहे। गरम असल्यामुळे थोडं सांभाळून करा। गरम असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित ओतून घ्यायची आहे। ही बघा मी डाळ पूर्ण एका चाळणीमध्ये ओतून घेतली आहे। तर तुम्ही बघू शकता बघा हे पाणी निघालं, या पाण्याची तुम्ही डाळ पण बनवू शकता। तर आता ही डाळ थोडी थंड करून घेते। तर तुम्ही बघू शकता बघा मी कढई घेतली आहे स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये ही डाळ आपण सर्व घालून घेऊया। मी 300 ते 350 ग्राम डाळ घेतली होती, तर त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा असतो। तर मी त्या बघा 200 ग्राम गूळ घेते आहे। आमच्या घरी जास्त गोड खातात म्हणून मी 200 ग्राम घेते आहे। नाहीतर डाळ 300 ग्राम असेल तर 150 ग्राम तुम्ही गूळ वापरू शकता। तर आपल्याला गोड कमी जास्त तुम्ही करू शकता, जेवढा पाहिजे असेल तेवढं। आपल्याला एकदम स्लो गॅसवरती सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी डाळ आहे ना आपल्याला थोडी अशी दाबून घ्यायची आहे। हे बघा असं असं करून आहे ना आपण याला चांगलं व्यवस्थित असं दाबून घेऊया। तर तुम्ही बघू शकता बघा डाळ आणि गूळ हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला असं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे। असं बारीक असं ढवळून हे बघा असं दाबून एकदम घट्ट करून घ्यायचं आहे। हे बघा असं केल्यामुळे व्यवस्थित डाळ आपली बारीक होते आणि वाटायला पण सोपी जाते। आता तुम्ही बघू शकता बघा डाळ व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे। तर आपल्याला थोडं असं घट्ट करून घ्यायचं आहे हे सारण। आता यामध्ये बघा मी 1 चमचा सुंठ पावडर घालून घेते। तुम्हाला आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। आणि 1 चमचा आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आणि हे सारण आता आपल्याला वाटायला चाळणीमध्ये तयार झालेलं आहे। चाळणीमध्ये किंवा तुम्ही मशीनमध्ये वाटू शकता। तर मी यामध्ये हळद घालायला विसरली होती, तर आपण पाव चमचा हळद घालून घेऊया। जेवढं तुमचं सारण असेल त्याप्रमाणे हळद घालून घ्या आणि आता हळद आपण व्यवस्थित असं मिक्स करायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ पण मी घालायला विसरली होती। बघा हळद घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे। हे बघा असं, हे बघा या पद्धतीने व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा एकदम इथे डाळ आपली शिजून पूर्ण घट्ट झालेली आहे। तर आता आपण हे मिक्सरला किंवा तुम्ही जे चाळणीमध्ये पण वाटू शकता आणि व्यवस्थित वाटून तयार होईल आपलं सारण। तर तुम्ही बघू शकता हे बघा आपलं हे सारण बनवलं आहे पुरणपोळीचं, ते थंड झालं आहे। मी मगाशी बोलत्यावेळी थोडं मध्ये मीठ टाकलं नव्हतं किंवा हळद टाकली नव्हती, तर मी तुम्हाला सांगते परत की माझी थोडी चुकी झाली, त्याबद्दल सॉरी। मी तुम्हाला सांगते मी 350 ग्राम डाळ घेतली होती, त्यामध्ये मी 200 ग्राम गुळाचा वापर केला आहे आणि मीठ आणि हळद आपल्याला घालून घ्यायची आहे डाळ उकडत्यावेळी। डाळ उकडून झाल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायची आहे डाळ चाळणीमध्ये आणि थोडं थंड झाल्यानंतर गूळ घालून त्याला आपल्याला हे बघा असं ढवळून एकदम असं डाळ चांगली शिजून घ्यायची आहे। बघा मी अशी शिजून घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळ पावडर टाकायची आहे किंवा सुंठ पावडर टाकायची आहे। तुम्हाला जे आवडत असेल ते टाका। मी यामध्ये सुंठ पावडर आणि वेलची पावडर टाकले, जायफळ नव्हतं म्हणून नाही वापर केला। तुमच्याजवळ असेल तर त्याचा पण वापर करू शकता। तर हे तुम्ही हे बघू शकता हे बघा आपलं हे सारण असं आहे बघा आता तिथे तयार झालेल्यासारखं दिसतंय। तर आता आपण चाळणीमध्ये त्याला व्यवस्थित असं वाटून घेऊया।
तर हे बघा, इथे एक मी भांडं घेतलं आहे, त्यावरती ही चाळण ठेवली आहे. ही पुरण वाटायची चाळण आहे. त्यामध्ये आता आपण हे बघा थोडं सारण घालून घेऊया. असं केल्यामुळे हे बघा छानपैकी आपलं सारण बनतं आणि पुरणपोळी पण फाटणार नाही आपली बनवत्यावेळी. तर हे बघा असं करायचं आहे आपल्याला. असं करून पूर्ण हे चाळणीमधून वाटून घ्यायचं आहे. असं गोल केलं तरी चालेल. हे बघा असं जसं जमेल तसं तुम्ही, अगर तुमच्याजवळ मशीन असेल पुरण वाटायची त्यामध्ये वाटलं तरी चालू शकतं मसनीमध्ये. तर हे बघा एवढं असं बारीक असं एकदम सारण वाटून येतं. तर या पद्धतीने मी हे सर्व सारण वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे सारण पूर्ण आपलं वाटून झालेलं आहे. हे बघा, तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. बघू शकता, हे बघा एक मी भांडं घेतलं आहे पीठ मळण्यासाठी आणि वरती मी चाळण ठेवते आणि चाळणीमध्ये हा बघा 1 कप मी मैदा घेतला आहे. अर्धा कप हे बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामुळे पुरणपोळी नरम राहते. चाळून घेऊया हे बघा व्यवस्थित असं. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पीठ मी चाळून घेतले. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, पाव चमचा हळद घालून घेते. तुम्हाला हळद आवडत असेल तर हळदीचा वापर करा, नाही केला तरी चालेल. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, आणि थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी अर्धा ते पाऊण तास ठेवून देणार आहे. तुमच्याजवळ टाईम असेल तर 1-1.5 तास ठेवलं तरी चालेल. तर आता आपण तेल किंवा तूप दोघातलं काहीही लावू शकता तुम्ही. तर हे बघा मी तेल आणि तूप मिक्स करून घेतलं आहे, ते लावून घेते. आणि याला आता आपण असं व्यवस्थित ठेवून देऊया करून. तर तुम्ही आता बघू शकता, हे बघा जे आपण सारण वाटून घेतलं होतं ते मी एका टोपामध्ये काढून ठेवलं. तर त्याचे आपण थोडे छोटे असे बॉल बनवून घेऊया. तर हे सारण आहे ना, तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस ठेवून कधी पाहिजे असतील त्यावेळी पुरणपोळ्या बनवू शकता. हे सारण असं व्यवस्थित 8 ते 10 दिवस टिकतं फ्रीजमध्ये. तर आता हे बघा आपण छोटे असे लाडू किंवा गोळे बोलतात तसं बनवून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मी आता आपल्याला जेवढं पाहिजे असेल तेवढं सारणचं बनवून घेऊ शकता तुम्ही गोळे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपण 6 असे गोळे किंवा असे लाडू बनवून घेतले आहे. आता आपण पिठाचं पण त्याचप्रमाणे असं हे बनवून घेऊया. हे बघा जेवढं तुम्हाला असं जमेल तेवढं तुम्ही एवढंच. हे बघा मी एवढाच गोळा घेतला आहे किंवा पेढा बोलू शकता पिठाचा. हा बघा, आणि आता आपल्याला थोडं सुकं पीठ घ्यायचं आहे हातावरती. हे बघा, आणि असं वाटी बनवून घ्यायची. हे बघा छोटी अशी वाटी बनवून घ्यायची. जास्त पीठ लावायचं नाहीये. हे बघा एक वाटी बनवून घेतली. त्या वाटीमध्ये हा बघा असा लाडू ठेवून द्यायचा सारणाचा आणि असं बंद करायचं. हे बघा बंद करून हे जे वरती येईल पीठ ना ते असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि परत याचा असा व्यवस्थित एक लाडू बनवून घ्यायचा. हा बघा, आणि वरती असं थोडं पीठ लावून हा बघा हे असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा असं केल्यामुळे सर्व असं पीठ जे आपण सारण आहे ना ते व्यवस्थित असं लागतं पिठाला. हे बघा, आता हे साईडला ठेवून घेऊन असं सर्व बनवून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा 6 पेढे मी बनवून घेतले आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर हा असा एक पेढा घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा हे साईडला ठेवून देते, आणि मी इथे कोलपाट घेतला आहे आणि त्याला आपण थोडं पीठ लावून घेऊया. हे बघा, आणि इथे पण आपल्याला थोडं पीठ लावून घ्यायचं आहे असं. आणि हे बघा असं लाटून घ्यायची आपल्याला. हलक्या हाताने लाटायची आहे. हे बघा मी एकदम हलक्या हाताने असं पुरणपोळी लाटून घेत आहे. हे बघा पुरणपोळी आपण हलक्या हाताने लाटल्यामुळे हे बघा व्यवस्थित अशी फिरते पण कोलपाटवरती. हे तुम्ही बघू शकता. हे बघा मी फक्त हे बघा साईडून लाटणी अशी हळूहळू त्यावर फिरवत आहे.
कारण जोराने हे केलं तर पुरणपोळी फाटणार आपली, म्हणून. हे बघा, तर अशा पद्धतीने ही मी पूर्ण लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता, ही बघा पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया तव्यावरती. तर तुम्ही तव्याला पहिलं असं तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप दोन्ही काही लावलं तरी चालेल. तर हे बघा, मी तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घेतलं आहे, ते लावून घेते आणि त्यावर आपण ही पुरणपोळी घालून घेऊया. हे बघा, हळूच घालून घ्यायचे आणि हे बघा व्यवस्थित हलक्या हाताने असं फिरून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. याच पद्धतीने आपण या सर्व पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा छोटे छोटे फोडी असं यायला लागल्यानंतर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, कारण पुरणपोळी जास्त करपवायची नसते म्हणून, आणि स्लो गॅसवरतीच करायचं आहे. तर हे बघा, असं आपण साईडला थोडं दाबून घेऊया. आणि होळीसाठी मी स्पेशल पुरणपोळी बनवली आहे. हे बघा, आपल्याला असं परत परतून घ्यायचे आहे. हे बघा, छानपैकी अशी पुरणपोळी बनते. हे बघा, व्यवस्थित आपली पुरणपोळी अशी भाजून तयार झालेली आहे. तर हिला आता आपण एका साईडला काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, मी 6 पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा 6 पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या पुरणपोळ्या कशा वाटल्या तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.